आपल्या स्वप्नातील पल्सर घेण्याचा विचार करताय तर आता तो विचार फक्त करू नका, ती पल्सर घेऊन टाका. कारण आता जो जीएसटी स्लॅब लागलाय ना, तो सरळ सरळ 28% पासून 18% आलाय. म्हणजे 10 ते 12 हजार रुपये डिस्काउंट तुम्हाला पल्सर गाड्यांवर भेटणार आहे. सो मी आज आलो आहे शौर्य बजाज मध्ये. तर या ठिकाणी तुम्ही समोर पाहतच असाल पल्सर 220 सुद्धा डिस्प्लेला दिलेली आहे. त्यानंतर पल्सर 125 सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. 150 सुद्धा पाहायला भेटणार आहे. पल्सर N160 आणि N250 सुद्धा या ठिकाणी आपल्याला डिस्प्लेला दिलेली आहे. ही सोन्यासारखी संधी सोडू नका आणि आपल्या स्वप्नातली पल्सर घरी घेऊन जा.